हाय बेटा, तुझं नाव काय? अन्वी. कुठून आली केस कापायला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी सातारा. काय माहिती तुला शिवाजी महाराजांबद्दल? मला छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवगर्जना माहितीये आणि पोवाडा पण येतो. येतो? मी म्हणून दाखवू? दाखव ना, काय म्हणतेस? आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज महाराज, गणपती गणाश्वपती, भूपती प्रजापती, स्वान्नरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान जागृत, नालंकार पंडित, शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ परात पुरंदर, क्षत्रिय कुलावतम, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. छान, मस्तच. आता इकडे असं कापायचे केस. वेड्यासारखं करायचं नाही. जय.